अयो हळे मा, हा वेदावती कनी लक्ष्मीनारायणाक कसन मंदू केला सांग. अशी कुशाल एक कसने पुणी मोण शकून ना म्हणा म्हणंत मग कसने ना बा ತಂಗಿಲ್ವೆ रज्जी काही त्यांची प्रीती अस मिगेल बाईले काही बहिणी मला किती मोगत असवे भारी जीव घेत असेल ती. आता त्यांची मोग अस हाव कसने म्हणलं म्हणा रे तिक भारी कोपे तगोत असवे आणि त्यातनं तांक सहाय करणी म्हणा रे मिगेला कसं नसेल म्हणून जाऊ का नव्हे. पुढे तुगला कसने नासिल्वे नाशिवे तू आणि तुगल बाईल तिथलं दौलत दाखवतसिले. तुगल बाईल एक साधारण कप्पड डोळ्यावತ್ತसिल्वे तुगल कप्पड पडेला पूरो तुगले पंती पडेला पूरो म्हणून मग किती ती निंदी करतसिली. केदन पडेला रे जरेचे कप्पड नेसून मरवतसिल ती आणि तू साधारण तुक डोळ्यावच्चा नासिले. असं सोड हळे मा त्यातनं कसं की चुकी केलं हावे वत वत कळली मका आता तशी ना बा तुमची पळायचंच मग बन्या ना रे आईला हंग दुखून दिल्ली जायला रे वचून येत थांबा तिथलं सिंपल. त्यातनं म्हणा री मी गेला अन्नाला नी आस्ती गिस्ती असील हे चिकेची हंकर असील ना म्हण सांगा ना त्याला आता तशी ना बा. जोर हास येते रमानंदा. होई हळे मा मिगेल परिस्थिती पडून तुक भारी हास येता. त्या कसने असो चूर आमगेल वेदावती सांग. ते का मिगेलक सांगू नका तिगेलक गी मुन्नी कोणालक दलरी हे विषय अंतु हा उल्लैना तुगेले संसारू तुगेल जबाबदारी तुमची कोरका. तू वेंचशी म्हणर कशी हळे मा. हा वशी उल्लैत म्हण बेजार कोण ना क्रमानंदा. वेदावती लगितलस तितलस आपने सहाय करना म्हणतमो तीन तुक कसले सहाय कर करे. सांग पडया तिगेल चढुव शिक्षणाक तू दिला की घर बंदितन दुड दिला की ना तनी कष्ट रस्तन तू सहाय केला. दुडवा सहाय होत नाही अशी दलर तू एक सहाय केला रे. तुगल हातान दल तिथले कसने पण एक सलाह दिलावे तू कमी असं ती म्हणजे भरवस दिलावे कसने दीनी. आता तीन तुक सहाय करकावे हे खंची न्याय सांग. तिथले नाही प्रति दिवस ते बम्मन बायला चढुव कितले कष्ट भोगलींत रे. पैर पैर मळवैतनी कष्ट भोगलींती आता कसंकी देवान हात धरले तंका आज सुकार असती दला तू केलेल कसने. हा तसल कसन केलं हळे मा. तुगल दुवेक प्राय कितले रे 15 की 16. मिगेल दुवेकत 22 वर्ष. हो 22 वर्ष वे 22 वर्ष ते तू कसं करतेसिल. अपने के चले चढदल्ला तिकी शिक्षण देऊ का हरडी कोर का म्हणजे जबाबदारी तू कस का की ना सांग. कोण खई वत म्हणरी बाहेर सरलं अंगडी बंद करछे बाहेर सरछे तू घरे येऊचे तुगल बैलन तुगल कोपरी तीन अनेक कडे बाहेर सरछे. घरान संकट रांदप करछी ना हॉटला वचून जाऊचे हाडचे. अब्बा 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 किती दरबार रे किती दरबार केलीन तुम्ही आणि साधारण जन तुमचे डोळे कवाचे नासिलीन ते. पण रमानंदा हरडीक दल कुडल्याची दलमन शांतो बैलमन शांतो जबाबदारी येऊ का. संसार मळमगिरी एके बाईल बुद्धंतस का एके बम्मन बुद्धंतस का दोन्ही एक लाख दलरी आता तुक्कु दल्ला पडे हिंची परिस्थिती. पूर्दोर न तुम्ही चिट्टी ಲೆಕ್ಕಾಚಾರ जीवन केलेल दलरी ह्या परिस्थिती येत सिल्वे. तुमको प्राय कररी गोळचे दायना मौज मस्ती कोरका दुसरे कोणे पण कष्ट करून जीवन करता असले रे तांक पर गेली करचे आता एन्जॉय करण्याशे निकेत एन्जॉय करचे म्हणतसिल मो तू आता समा एन्जॉय करे. तुगल मेवणीची कसं नसिल रे तिगे लगी पाप तना मळग सांशी तना मळा घर कदले गसीले सांज जागेरी जिडके बंदंगेनो होटल कोनगेनो बम्मन बाईल कितले कष्ट भोगलींत रे. कोण तंक हेल्प केला सांग. 1 रुपये तू दिला की त्यातनं तुगेलग मस्त सिल्मो देऊ का म्हण तुक दिसले वे आता 3 तुक देऊ का नवे. तुगेल सड्ड लक्ष्मीनारायणाक किती चढायतसिल रे तू 1.5 पायाचो म्हणो तो आजी गौरवन जीवन करतस तुका पुरा समजनो तू आता अशी परिस्थिती हाण घेतलं मग कसं म्हण का. तुका निंदी करता ना रे रमानंदा
जाल्यार तू तेदन केलेल पळय बेजबाबदारी त्या म्हाका बेजार दिसता. हय हळे मा हय सुमार जन मिगेल मागशीच्यान अशी उलयत आशिल्ली ती खंयी हळडीक म्हणजे गेल्या रे हेंच उलयत आशिल्ले तेदन तशें मेरवालो बामून बायल बारीक गत्तू दाखयत आशिल्ली ती आतां पळय तांगेली परिस्थिती म्हणून आज तू येत्र का सांगले कसं करचें सांग. तुका बेजार करका मन दुखो का म्हणा सांगिल नाही रे रामानंदा. अशी करताल तू एकलो नाही मस्त जन आसती आमगेल सोयऱ्यापैकी सुमार जन अशीची प्रायकालार गोळची ना मागीर चेडूवांक शिकवण हळडीक म्हणटना आशिल्लें निमगुचे आता परिस्थिती कोण कोणाक दितात सांग. सगळ्यांक तंगतंगेल जीवन चलोचे छोड कष्ट धरला आणि दुसऱ्यांक दिवका म्हणारे साथ दिवे सांग. कडे रे आम्ही दुर्बळी आमक कोणी दितल ना ती 5 रुपये घ्या म्हण दितल असत वे म्हणजे हे समूह सांग. हांव सांगची जाल्यार रे चल्ला नमलगी तुगेल परिस्थिती कसन असकी ते सांग. तुगेल हातान कितले साथ दिसकी तितले म्हणटा रे हळडी कोण दी. रीन केल्यार बरें ना तुगे लिमिटा भितर रीन करी. तुगेल हातान तो दुड्ड ना तुका मागीर रीन तिरसूचो जायना म्हळ्यार रे कोणे मुखार येना ती कळवे. आनी एक सांगता पळय तू कितले ग्रँड हळडीक करी जनान मनची कांय चुकना तू पुरा जनाक मेचूच्या तू साध्य ना. कडे तुका स्टाईल म्हळ्यार रे बारी ग्रँड कोण हळडी केल्लो आतां पळय रिना फोंडान पडला आशिल्लेल हातपाय धरता म्हणून तुका वापासय उलयता ती जीवन पर्यंत तू असल प्रायकून घेवका जाता मागीर तुगेल इश्ट. हा तू सांगिल्वरी करचे सम्मू म्हण दिसतास. हय हांव मागीर आंगोन रीन कोण घेवन मागीर तिरसूच्या दाण्याशी मिगेल पुताल मात्र घालची नाही ते हांव केलेली बेजबाबदारीक हांव अनुभवसू का. वही चल्याकडे चला वचून मिगेल परिस्थिती पुरा सांगून घेता चांग जन त्यांनी मिगेल कष्ट अर्थ कोण घेता ती. तुगेल पूत कसं करतेस रे. मिगेल पुतूस आने कंपनीत काम करतेस. हा तशी जाल्यार रे तवेची काही जबाबदारी घेतलो नवे. वही वही हांव जबाबदारी घेतास ना जाल्यार म्हाका आनीक कष्ट आशिल्ले तू सांगलवरी सांगतास आमगेल कष्ट पुरा चल्ले कडेच्यान सांगया सिंपल जावन हळडी कोण दिवया मुखारी आमकां देवान बरें केलें रे कसं पुणी दिवया ती का म्हणतास. म्हाकाची सिंपल जावन हळडी कोण दिवची नाका म्हूण आशिल्लें. तुगेल पुताना करेक्ट सांगला आणि तुगेल इष्ट. हय इतले वेळ तुम्ही आमगेल व्हिडिओ पळयले नवे मस्त थँक्स. आणि आमगेल हळेमान सांगिल्ले करेक्ट म्हूण दिसतास. तुमगेल अनिसिके अभिप्राय उदय कोण कमेंट्सान तिलसी येती तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब कोण आमकां सपोर्ट करच्याक विसर नाका ती. आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मेळटती. धन्यवाद.